नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC स्टडी रूममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण शिकत आहोत चेंज द व्हॉइस. इंट्रोगेटिव्ह वाक्याचं चेंज द व्हॉइस कसं करायचं हे बघत आहोत. तर हा दुसरा भाग आहे. या अगोदरच्या भाग 1 मध्ये आपण इंट्रोगेटिव्ह येस नो टाईप क्वेश्चनचं चेंज द व्हॉइस म्हणजे पॅसिव्ह व्हॉइस कसं करायचं हे शिकलो होतं. आता या वाक्यामध्ये आपण WH टाईपच्या क्वेश्चनचा पॅसिव्ह व्हॉइस कसा करायचा हे आपण शिकणार आहोत. आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जो वाक्यामध्ये WH वर्ड दिलेला आहे तो सुरुवातीला जसा तसा घ्यायचा आहे आणि त्यानंतर येस नो टाईप क्वेश्चनचा पॅसिव्ह व्हॉइस ज्या प्रकारे आपण केला होता त्याच प्रकारे आपल्याला WH क्वेश्चनचाही पॅसिव्ह व्हॉइस करत असताना वापर करायचा आहे. तर आपण एक्झाम्पल सुरू करूयात. पहिले एक्झाम्पल आहे व्हॉट डिड ही आस्क यू क्वेश्चन मार्क. तर या वाक्यामध्ये व्हॉट हा WH क्वेश्चन आहे, त्यानंतर डिड आहे म्हणजे हे पास्ट आहे, प्लस ही आहे आणि आस्क आहे म्हणजे हे सिंपल पास्टचं वाक्य आहे. ठीक आहे, सिंपल पास्ट म्हणजेच V2 या वाक्यामध्ये आहे. आता यू हा या वाक्यामधील ऑब्जेक्ट आहे. यू वाक्यानुसार आपल्याला माहिती आहे की आपल्याला वेअर घ्यावे लागेल आणि सब्जेक्ट ऑब्जेक्ट लिहिल्याच्या नंतर आपल्याला V3 लिहायचं आहे प्लस सब्जेक्ट लिहायचं आहे. तर हे वाक्य कसं होतं बघूयात आपण. व्हॉट वेअर यू आस्क बाय हिम क्वेश्चन मार्क. WH वर्ड जसा ठेवला आहे. डिडनुसार आपण वेअर घेतले. वेअर कशामुळे घेतले? कारण की वाक्यातील ऑब्जेक्ट हा यू आहे आणि V3 घेतलाय प्लस सब्जेक्ट घेतलाय, क्वेश्चन मार्कही दिलेला आहे म्हणून हे वाक्य बरोबर आहे. तर दुसरं वाक्य बघूयात आपण. दुसऱ्या वाक्यामध्ये आपल्याला बघायचं आहे की कशा प्रकारचे चेंजेस होतात. व्हेन विल दे रिटर्न युअर मनी क्वेश्चन मार्क. आता ह्या वाक्यामध्ये व्हेन जे आहे ते WH क्वेश्चन आहे, त्यानंतर विल आहे. ठीक आहे, आणि विल ही मॉडल ऑक्झिलरीज आहे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे आणि युअर मनी हे ऑब्जेक्ट आहे वाक्यामध्ये. व्हॉट रिटर्न युअर मनी तर हे ऑब्जेक्ट आहे. तर याचं उत्तर कसं होतं बघूयात आपण. आपण व्हेनला ॲज इट इज ठेवलंय, विलला पण ॲज इट इज ठेवावं लागतं मॉडल ऑक्झिलरीज. त्यानंतर युअर मनी हे ऑब्जेक्ट घेतलंय आणि रिटर्नला आपण बी रिटर्न असं लिहिलंय. अशा प्रकारचे चेंजेस आपल्याला लक्षात ठेवायचे. येस नो टाईपमध्ये आपण बघितलेलंच आहे की कशा प्रकारचं आपल्याला पॅसिव्ह व्हॉइस करायचं आहे आणि शेवटी सब्जेक्ट घेतलेला आहे, क्वेश्चन मार्कही दिलेला आहे. म्हणून ह्या वाक्याचं उत्तर होईल व्हेन विल युअर मनी बी रिटर्न बाय देम क्वेश्चन मार्क. तिसरं वाक्य बघूयात. हाऊ आर यू मेकिंग धिस क्वेश्चन मार्क. आता या वाक्याची सुरुवात हाऊने झालेली आहे. आर आहे म्हणजे हे प्रेझेंटचं वाक्य आहे प्लस ING आहे, व्हर्बला ING प्रत्यय आहे म्हणजे पॅसिव्ह व्हॉइस करत असताना आपल्याला बिंग प्लस V3 घ्यावं लागणार आहे. आता या वाक्यामध्ये धिस हा ऑब्जेक्ट आहे. व्हॉट मेकिंग तर उत्तर येईल धिस. तर आपण याचं पॅसिव्ह व्हॉइस कसं होतं बघूयात. पॅसिव्ह व्हॉइस करत असताना आपल्याला माहिती आहे की जो WH वर्ड आहे तो जसा तसा ठेवायचा आहे. आपण ठेवला आहे हाऊ. आता ऑब्जेक्ट धिस आहे म्हणून आपण इज घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण ऑब्जेक्ट घेतला आहे. ही वाक्यरचना WH ची असल्यामुळे आपल्याला WH नंतर हेल्पिंग वर्ब घ्यायचा आहे आणि येस नो टाईप सारखी वाक्यरचना घ्यायची आपल्याला. दिस नंतर आपण बिंग घेतलंय. अगोदर सांगितल्याप्रमाणे V4चं पॅसिव्ह व्हॉइस करत असताना आपल्याला बिंग प्लस V3 घ्यायचं आहे आणि एकदम शेवटी आपण बाय करून सब्जेक्ट घेतलाय. ठीक आहे, अशा प्रकारे त्याचं उत्तर होईल हाऊ इज धिस बिंग मेड बाय यू. आता चौथं आपण उदाहरण बघतोय. व्हाय हॅज सी मेड इट. आता वाक्याची सुरुवात व्हायनं झालेली आहे. वाक्यामध्ये हॅज मेड आहे. ठीक आहे, मेडची स्पेलिंग चुकले. तर आणि व्हॉट मेडचं उत्तर आपल्याला इट मिळेल म्हणून ह्या वाक्यातला ऑब्जेक्ट जो आहे तो इट आहे. आता याचं पॅसिव्ह व्हॉइस करूयात आपण. व्हायला व्हाय ठेवलंय आपण आणि इट या ऑब्जेक्टनुसार आपण हॅज घेतलंय. त्यानंतर आपण ऑब्जेक्ट घेतलाय आणि मेड हॅज प्लस मेड ही परफेक्टची वाक्यरचना आपण बिन प्लस V3 मध्ये कन्वर्ट केली. अशा प्रकारे WH क्वेश्चनचा पॅसिव्ह व्हॉइस कसं बनवायचे आपण या व्हिडिओमध्ये शिकलेला आहे. थँक्यू.